नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण अख्खा मसूर कसा बनवायचा ते बघतोय। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। साहित्य बघूयात। इथे अर्धा कप मी मसूर घेतलाय। अख्खा मसूर आहे। बाजारामध्ये मसुराची डाळही मिळते, डाळ नाही वापरायची। अख्खा मसूर घ्यायचा। साधारण 6 तास मी हा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे। 1 कप बारीक चिरलेला कांदा, अर्धा कप बारीक चिरलेले टोमॅटो, मीठ, लसूण आहे। अख्ख्या लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत। लाल तिखट 1 चमचाभर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि जिरं। सगळ्यात आधी काय करायचं, कुकर घ्यायचा। कुकरमध्ये हा मसूर घालायचा भिजवलेला। अर्थातच पाणीही लागेल आपल्याला। यामध्ये आपण आलं घालतोय, किसून घेतले आलं। साहित्य सांगताना आलं सांगायचं राहून गेलं। आता हे ढवळून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 2 शिट्ट्या आपण काढून घेतो। मसूर आपला शिजून तयार होतोय, तोवर आपण फोडणी करून घेऊयात। तर सगळ्यात आधी 3 चमचे तेल गरम करून घेतलंय। यामध्ये जिरं घातल्यानंतर ठेचलेला लसूण, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत हा लसूण आपल्याला परतून घ्यायचा। लसूणला मस्तपैकी असा खरपूस सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे। आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांदा मध्यम आचेवर मस्तपैकी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा। जवळजवळ 5 ते 6 मिनिट कांदा मस्तपैकी परतून घेतला आणि छानपैकी असा सोनेरी रंग आलेला आहे। आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा। कांदा लसूण मसाला नसेल तर ठेवणीतला कुठलाही मसाला घातला तरी चालेल आणि लाल तिखट हे मिसळून 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं। तुम्ही पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओज बघत असाल आणि अजून सबस्क्राइब केलं नसेल तर तुमच्या माहितीकरता या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये तुम्हाला एक सबस्क्राइबचं आयकॉन दिसेल, ते क्लिक करायचं। ते क्लिक केलं की लगेच एक बेल आयकॉन पण दिसेल, तेही क्लिक करायचं। म्हणजे या ज्या रेसिपीज मी पोस्ट करत असते सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार सकाळी 11 वाजता त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल। आणि त्याचबरोबर आपला जो व्हॉट्सॲपचा ग्रुप होता तो बंद केलेला आहे आणि आपण फेसबुकचा ग्रुप चालू केला आहे। तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या फेसबुक ग्रुपचे सभासद व्हा। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक अटॅच करत आहे। आता इथे हे टोमॅटो मस्तपैकी मॅश झालेलं आहे या मसाल्यामध्ये। आता आपण हे डाळ पण चेक करूया। येस, मसूर डाळ पण मस्त शिजली आहे। खूप अशी बारीक नाही झालेली, मॅश नाही झालेली, त्याचबरोबर कच्चीही नाही आहे। आता ही डाळ आपण घालायची। सगळी डाळ घालायची नाही आहे, थोडीशी डाळ आपण ठेवणार आहोत। साधारण एवढी 1-2 ते 3 चमचे डाळ। आता हे मिसळून घेऊयात। यामध्ये मीठ घालायचं, फ्लेवर जबरदस्त येतो। आता हे आपण थोडंसं बाजूला ठेवूयात। आता ही डाळ जी उरलेली आपण ठेवली ती का ते बघूयात। आता ही जी थोडीशी डाळ उरलेली आहे यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ही व्यवस्थित मॅश करून घ्यायची। आणि ही जी मॅश केलेली डाळ आहे यामध्ये घालणार आहोत। यामुळे काय होईल, ही जी अख्खा मसूर आहे याला कन्सिस्टन्सी छान येईल। तर मस्तपैकी अशी मॅश करून घ्यायची। चला तर मग हे मसूर मस्त मॅश झालेला आहे। आता ही ग्रेव्हीची कढई घेऊया। यामध्ये हे मॅश केलेलं मसूर घालायचं। मिसळून घ्यायचं।
सो या अख्खा मसूरला दाटसरपणा लागतो, तो दाटसरपणा या मॅश केलेल्या डाळीमुळे येतो. आता मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिट हे मसूर आपण शिजवून घेऊयात. अख्खा मसूर या ठिकाणी मध्यम आचेवर मी जवळजवळ एक 7 ते 8 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेतला. फ्लेवर अप्रतिम येतं. वाव, कन्सिस्टन्सी किंवा टेक्स्चर बघा तुम्ही, रंगही सुरेख आला असतेच. त्याचबरोबर हा मसूर असा मॅश नाही झालेला पूर्ण, आणि त्याचबरोबर तो कच्चाही नाही आहे. तर साधारण अशा कन्सिस्टन्सीचा अख्खा मसूर आपल्याला करावा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.